दीपावली के शुभ अवसर पर भिवंडी शहर पुलिस स्टेशन के वरिष्ठ पुलिस निरीक्षक सम्मान्य श्री कृष्णदेव खराड़े द्वारा भिवंडी शहर पुलिस स्टेशन के अंतर्गत हिंदू व मुस्लिम समाज के सीनियर सिटीजन के महिला व पुरुषों को पुष्प गुच्छ व मिठाइयां देकर स्वागत किया और उनके साथ मिलकर दीपावली मनाई और दीपावली की खुशियां मनाते हुए भिवंडी शहर पुलिस स्टेशन के वरिष्ठ पुलिस निरीक्षक सम्मान्य श्री कृष्णदेव खराड़े ने सभी देशवासियों को दीपावली की शुभकामनाएं दी। भिवंडी शहर पोलीस स्टेशनच्या तर्फे पहिल्यांदा मी तुम्हाला सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो की तुम्ही तुमच्या आयुष्यातला वेळ काढून पोलिसांसाठी या ठिकाणी पोहोचलेला आहात, जेणेकरून आम्ही आपल्या बरोबर चांगला संवाद साधू शकू। तुमच्या कोणत्या समस्या आल्या, त्या समस्यांचं काही निराकरण करता येईल का, त्याच्या अनुषंगानं आज एक संवाद दीपावलीच्या निमित्तानं या ठिकाणी मी आयोजित केलेला आहे। ऍक्च्युली हा एक मोठ्या स्वरूपात करायला हवा होता, परंतु माझ्याकडे आता ह्या आचारसंहिता चालू असल्यामुळं वेळ कमी आहे। निश्चितच पण आपण पुढच्या येणाऱ्या इलेक्शन नंतर एक हे थोडस व्यापक स्वरूपामध्ये आपण एक संवाद मेळावा साधणार आहोत, या ठिकाणी आयोजित करतोय आपण। आणि त्या ठिकाणी सुद्धा आपण ज्येष्ठ नागरिकांना ऍक्च्युली कोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय, दैनंदिन त्यांच्या काय गरजा आहेत आणि त्या दैनंदिन गरजा ज्या आहेत त्या बरोबर त्यांच्या भागवल्या जात आहेत का, होत आहेत का, त्यांना दैनंदिन जी काही मदत लागते ती मदत पोहोचते का त्यांच्यापर्यंत, मेडिकल फॅसिलिटीज असेल किंवा अजून इतर कुठे लीगल फॅसिलिटीज असेल, अजून तुमच्या फॅमिलियर काही इश्यूज असतात तुमचे, तर त्या काय जर इश्यूज वरती आपण जेवढं पोलीस मशिनरी द्वारे आपल्याला जेवढं पॉसिबल आहे तेवढं जास्तीत जास्त आपण त्याच्यावरती चर्चा करून चर्चेतून मार्ग काढून ज्या ठिकाणी आपल्याला लीगल गोष्टी कराव्या लागणार आहेत त्या ठिकाणी लीगलचा आपण आधार घेऊ आणि निश्चितपणे आपण आपल्याला जास्तीत जास्त पोलीस मशिनरी कडून कशी मदत देता येईल यासाठी 100% आपण प्रयत्न करणार। फक्त आता हा येणारा 15 दिवस फक्त आम्ही थोडस बिझी आहोत, त्याच्यानंतरच्या येणाऱ्या काळामध्ये आपण पुन्हा एक मोठ्या स्वरूपात या ठिकाणी हा संवाद मेळावा साधून आपण जास्तीत जास्त आपल्यामधला हा जी काही जवळीकता जी आहे जास्तीत जास्त कशी निर्माण झाली पाहिजे, जवळीकता जास्त आणि तुम्हाला एक पोलीस मशिनरी एक हेल्पिंग हँड आहे समाजातला हे तुम्हाला समजलं गेलं पाहिजे, ठीक आहे। तर आज काही जास्त मी बोलत बसणार नाही या ठिकाणी, कारण कमी वेळात आपण या ठिकाणी बोललेलो आहे। दिवाळीच्या निमित्तानं मी तुम्हाला या ठिकाणी दीपावली म्हटलं की गोडधोडचा कार्यक्रम असतो, तर त्या मिठाई थोडेसे देऊन मी आपल्या जीवनामध्ये दीपावलीच्या निमित्तानं आनंद द्विगुणित करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करतोय। तर सर्वांनी आम्ही आमच्यातर्फे जी काही दिवाळीची मिठाई आम्ही आपल्याला देणार आहोत त्याचा आपण आनंदाने स्वीकार करावा आणि आपली दिवाळी उज्ज्वल आणि आनंदी वातावरणामध्ये या ठिकाणी साजरी करावी अशी मी प्रार्थना करतो, सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो।